गणपती बाप्पा मोरया. आज आपण बनवतो आहोत पंचकाय. पंचकाय हा एक प्रसाद आहे जो प्रत्येक कारवार कोकणी घरामध्ये गणपतीच्या दिवशी या जेवढ्या दिवस गणपती आपल्या घरी असतो त्या दरम्यान हा बनवला जातो. पंचकताय म्हणजे 5 मेन इन्ग्रेडियंट घालून बनवलेला हा प्रसाद आहे. आणि आता आपण जाणून घेऊया की हे 5 इन्ग्रेडियंट काय आहे आणि हा कसा बनवायचा आहे. तर जाणून घेऊया कशी बनवायची आहे आपल्याला पंचकाय प्रसादाची रेसिपी. मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पंचकाय करायला आपल्याला 3 आयटम्स आहेत जे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आधी, आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. तर त्याच्याकरता पहिला आपण भाजून घेतो आहोत मूग. हे हिरवे मूग आहेत, अख्खे मूग भाजून घ्यायचे आहेत खमंग वास येईपर्यंत. याचं मेजरमेंट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, ते तुम्ही रेफर करू शकता. मूग छान भाजून झाले आहेत, आपण हे आता काढून घेऊया आणि ह्याला थंड करून घेऊया. त्याच्यानंतर इथे आपण सफेद तीळ घेतले आहेत, हे पण भाजून घ्यायचे, छान खरपूस भाजून घ्यायचे. ह्याला भाजायला अजून एक आपल्याला 5 ते 7 मिनटं लागणार आहेत, तर हे भाजून घेऊया. तीळ पण छान भाजून झालेत, आपण आता हे काढून घेऊया. आणि आता आपण भाजून घेतो आहोत काजू. आणि हे काजू, अख्खे काजू तुम्ही तुकडे करून घेऊ शकतात, या तुकडा काजू पण घेऊ शकतात. हे पण आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला 3 आयटम आहेत पंचकायमध्ये जे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तर हे पण आपले छान कलर चेंज झाला आहे, आपण हे पण काढून घेऊया. मूग भाजून थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या मिक्सरमध्ये घालून हे आपल्याला मिक्सीमध्ये पल्स द्यायचं आहे त्याला 3 ते 4 वेळा. आणि तसं केल्यानंतर आपल्याला हे मूग असे मिळतात, म्हणजे हे असे तुटतात मूग. आणि हे आपल्याला थोडं ताटामध्ये या सुपामध्ये घालून जरा हलवून घ्यायचं. असं आपण वरती खालती केलं की याची जी सालं आहेत ती पुढे येतात आणि जे आपल्याला जे पाहिजे आहेत दाणे मुगाचे तुकडे झालेले ते बाजूला राहतात. तर ह्या प्रकारे आपल्याला हे मूग साफ करून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा असं करायला लागेल. त्याच्यानंतर आपल्याला पंचखाद्यामध्ये जे मुगाचे दाणे तुकडे छोटे छोटे झालेले पाहिजे असतात ते व्यवस्थित मिळतात. तर हे आपल्याला करून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित साफ झाले आहेत आणि हे आपल्याला पाहिजे पंचखाद्यामध्ये. तर आपले मूग रेडी आहे. तर आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. आता आपले मूग झालेत रेडी. ह्याच्यामध्ये आपण भाजलेले तीळ घालायचे आणि काजूचे तुकडे जे आपण भाजून ठेवले ते. तर आपलं हे प्रीमिक्स आहे, हे रेडी आहे. हे आपण करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला पंचकाय करायची आहे तेव्हा हे खाद्य वापरून आपण पंचकाय करू शकतो. तर हे आता आपले रेडी आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता आपलं हे पंचखाद्य रेडी आहे. तर आपण पंचकाय करायला घेऊया. त्याच्याकरता एका मिक्सिंग बोलमध्ये 1 वाटी खोबरं, ओलं खोबरं आहे. त्याचबरोबर आपण घेणार आहोत 1 पाऊण वाटी गूळ. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपण वेलची पूड घेणार आहोत. अर्धा चमचा मध घालणार आहोत आपण आणि अर्धा चमचा तूप. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आणि ह्याला हाताने आपल्याला हे एकजीव करायचं आहे. त्याच्यामुळे गुळाचे समज तुकडे वगैरे छोटे छोटे असतील तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत आणि एकदम ह्याला मॅशी करायचं आहे आपल्याला. गूळ आणि खोबरं व्यवस्थित एकजीव झालं आहे, मिक्स झालं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत प्रीमिक्स जे आपण करून ठेवलं होतं ते. ह्याचे आपण 5 चमचे घालणार आहोत. तुम्ही ह्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात, तुम्हाला किती प्रसाद बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने. तर मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे 5 चमचे. आणि हे घालून आपल्याला परत एकदा हे मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे लाये या पफ्ड राईस ज्याला आपण म्हणतो. आणि ते घालून तर व्यवस्थित आपल्याला हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता लाये आपण थोडे थोडे करून घालणार आहोत, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. तर आधी आपण थोडे घालून घेऊया. असे लाये, याला लाये म्हणतात. तुमच्याकडे याला काही वेगळं म्हणत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
तर आपण आधी थोडं घालून घेऊया, अर्धं घालून घ्या, अर्ध्याहून जास्त मिक्स करूया. आणि समज आपल्याला वाटलं की या सारणमध्ये अजून लाहे आपण घालू शकतो तर आपण बाकीचे पण लाहे घालून घेऊया. तर असं हाताने आपल्याला एकदम व्यवस्थित त्या खोबऱ्या आणि गुळाच्या मिश्रणामध्ये हे लाहे मिक्स करायचे. तर याच्यामध्ये अजून घालू शकतो आपण, थोडं थोडं करून आपण हे सगळे मिक्स करून घेऊया. याची सगळ्यांची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही परत रेफर करा डिस्क्रिप्शन बॉक्स, तुम्हाला समज क्वांटिटी याची प्रिसाईज पाहिजे असेल तर. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर उरलेले जे लाहे आहेत ते पण याच्यामध्ये जाऊ शकतात, म्हणजे एवढं मॉइश्चर आहे याच्यामध्ये. तर आपण उरलेले लाहे पण याच्यामध्ये घालून घेऊया. तर व्यवस्थित मिक्स करूया. पंचकाय हे मेनली मूग, तीळ, गूळ, खोबरं आणि लाहे याच्याने बनतं. पण त्याच्यानंतर प्रत्येक आपल्या आपल्या घरातले वेगळे ॲडिशन असतात. आणि हे जे ॲडिशन मी दाखवलं याच्यामध्ये हे माझ्या घरातले आहेत. जसं म्हणा तुम्ही मध आहे या तूप आहे या तुम्ही त्याच्यामध्ये काजू घातलेत, ते प्रत्येक घराचे वेगळे ॲडिशन असतात. तर ह्या 5 जे मेन आयटम आहे ते हेच आहे: गूळ, खोबरं, लाहे, तीळ आणि मुगाची डाळ, या मूग जे आपण भरडून घेतले आहेत ते. तर हे आपले लाह्यांचा प्रसाद म्हणजे पंचकाय रेडी आहे. यावर्षी गणेश चतुर्थीला लाह्यांचा प्रसाद नक्की करून दाखवा आणि मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मामाई रेसिपीला. परत भेटू अशाच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत कीप कुकिंग.